माझ्या वस्तू कुठे? तुझ्या वस्तू कुठल्या? मुद्दाम करतोयस का? नाही ग, मला खरंच नाही माहित तू कुठल्या वस्तूंविषयी बोलतीयस. मी त्याच वस्तूंविषयी विचारतेय ज्याचा हिशोब अरुंधती करत होती, त्याच वस्तू. अच्छा, त्या तू घेऊन नाही आलीस का? मला वाटलं पटकन हिशोब करशील आणि तुझ्या वस्तू तू ताब्यात घेशील. जा पटकन जाऊन तुझ्या वस्तू तू घेऊन ये आणि पैसे द्या त्याचे, नाही तर अरुंधती त्या वस्तू वाण्याला परत करेल. टोमणे मारतोयस? गरज नाहीये टोमणे मारायची. तुझे पैसे वाचावेत म्हणून बोलत होते. तुला कळत नाही पण सगळे तुझ्या पैशांवर मजा मारताय. मुलांचं तर झिरो कॉन्ट्रीब्युशन आहे या घरात. असं तुला वाटतं? मुलं आपल्या परीने पैसे देत असतात आणि आई ते पैसे घर खर्चासाठी व्यवस्थित वापरत असते म्हणून हे घर सुरळीत चालतं. आजपर्यंत या घरात कोणालाही काही कमी पडलेलं नाहीये. कसं पडेल सांग ना, कसं पडेल? ते हात काय मोकळेच असतात. ठीक आहे, मग आता तू म्हणतेस ना तर आजपासनं मी लक्ष घालत जाईन. आजपासनं उधळपट्टी बंद. पण त्याआधी आधी तुझ्या वस्तू बॅन कराव्या लागतील, कारण त्या गरजेचं नाहीये, त्या सगळ्या चैनीच्या आहेत. माझ्या वस्तू चैनीच्या आहेत, मग तुझी आई जे तेल मागवते त्याचं काय? त्याची किंमत बघितलीस ना? तू मागवलेल्या प्रोडक्टच्या 1% ही नाहीये आणि ते औषधी तेल आहे. आईच्या गुडघ्यासाठी ते आवश्यक आहे. ती उधळपट्टी नाहीये, गरज आहे. पण तू मागवलेले प्रोडक्ट त्याची खरंच गरज आहे का? हो आहे, मला लागतात ते. तू एक काम कर ना, तू सुद्धा कमावतीयस ना, मग यापुढे तुझ्या वस्तू तू मागवच. नाहीतरी या घरात तू कुठे कॉन्ट्रीब्युट करतेस? स्वतः पुरता खर्च करायला काहीच हरकत नाही. म्हणजे तू बाकी सगळ्यांना पैसे देणार आणि मला नाही देणार, राईट? हो, कारण बाकीच्यांनी मागवलेल्या वस्तू इसेन्शियल्स मध्ये मोडतात आणि या घरामध्ये तू सोडून वारे माप खर्च कोणीच करत नाही. संजना, माझे आई वडील, माझी मुलं ही माझी जबाबदारी. त्यांचं करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते करायला मी समर्थ आहे. त्यामुळे त्यांना काही कमी पडणार नाही हे मी बघेन, पण यापुढे तुझा खर्च तू करायचा. तुझे आई वडील, तुझी मुलं, तुझी जबाबदारी. मग मी तुझी बायको, तुझी जबाबदारी नाहीये. आहे ना. तुझ्या खाण्यापिण्याचा हिशोब कुठे करतोय? तुला हवं तेवढं मी प्रोव्हाइड करत जाईन, पण तुझ्या उधळपट्टीसाठी माझ्याकडे पैसे नाहीये. संजना, एक सांगू का, तू वरून कितीही प्रोडक्ट्स लावलेस तरी सुद्धा तुझं मन तसंच राहणार आहे. त्यातले भाव चेहऱ्यावर येणारच आहे, ते कसे लपवशील? माझं ऐक, ही महागडी क्रीम्स लोशन्स वापरणं बंद कर. त्यापेक्षा तुझे विचार कसे चांगले होतील ना त्यावर काम कर. त्याला काय पैसा लागत नाही. पॉझिटिव्ह थिंकिंग आणि मनामध्ये प्रेम, बस या सगळ्याचा हिशोब मांडत बसलीस ना तर आयुष्य बॅलन्स शीट सारखं वृक्ष होऊन जाईल. तिने सगळ्यांसमोर माझा अपमान काय केला? हा लगेच मला लेक्चर द्यायला लागला. हा सर, हा अरुंधतीला या घरातून जाऊ दे. सगळ्यांना माझ्या तालावर नाचायला लावली तर बघ.